स्टुडंट, आज आपल्याला सनफ्लावर म्हणजेच काय सूर्यफूल हे ड्रॉ करून कलरिंग करायचे आहे। त्यासाठी लागणारे मटेरियल आहे ड्रॉइंग बुक, पेन्सिल, इरेजर, स्केल, बांगडी आणि कलर्स। ड्रॉइंग बुक या पद्धतीने ठेवून तुम्हाला बॉर्डर ड्रॉ करून घ्यायची आहे। त्यानंतर आपल्याला बांगडीच्या मदतीने सर्कल ड्रॉ करायचा आहे। अशा प्रकारे आपला सर्कल तयार झाला। आपल्याला या सर्कलचे 8 भाग तयार करायचे। भाग म्हणजे काय? पार्ट। त्यासाठी आपण सर्वप्रथम 4 पार्ट तयार करून घेऊया। अशा प्रकारे स्केल तुम्हाला 2 पार्ट तयार करायचे। त्याचप्रमाणे स्केल आडवी ठेवून तुम्हाला पुन्हा 2 पार्ट तयार करायचे। आता आपले 4 पार्ट तयार झालेले आहे। 1, 2, 3 and 4। आता या प्रत्येक पार्टच्या मध्ये आपल्याला पुन्हा एक पार्ट तयार करायचा आहे। स्केलच्या मदतीने आपण लाईन्स आखून घेऊया। लाईन्स आपल्याला अगदी हलक्या हाताने ड्रॉ करायचे। सूर्यासारखा सर्कल तयार झाला। आपल्या या लाईन्स वरती त्या फुलाच्या पाकळ्या ड्रॉ करायच्या। त्यासाठी या 2 पार्टच्या मध्ये पुन्हा आपल्याला एक पार्ट तयार करायचा आहे। प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारे पॉइंट देऊन आपण पार्ट तयार करून घेऊया। ज्याप्रमाणे आपण ही पाकळी तयार केली त्याप्रमाणेच आपल्याला प्रत्येक पाकळी ही ड्रॉ करायची आहे। आता आपण ह्या लाईन्स इरेज करून घेऊया। आता आपल्याला या 2 पाकळ्यांच्या मध्ये एक पुन्हा पाकळी तयार करायची आहे। अशा प्रकारे आपले फ्लॉवरचे ड्रॉइंग कंप्लीट झाले। आता आपण दांडी आणि त्याला 2 लीफ म्हणजे काय पान, त्या झाडाचे पान हे ड्रॉ करून घेऊया। ज्याप्रमाणे आपण ही फुलाची पाकळी ड्रॉ केली होती त्याचप्रमाणे तुम्ही लिप सुद्धा ड्रॉ करू शकता। अशा प्रकारे आपले ड्रॉइंग आता कंप्लीट झाले। आपण आता हे ड्रॉइंग कलर करून घेऊया। सनफ्लॉवर मध्ये नेहमी पिवळा कलर असतो म्हणून तर त्याला सनफ्लॉवर म्हणतात।
ब्राऊन कलर यूज करणार आहे. या सर्कलमध्ये ब्राऊन कलर यूज करायचा आहे. सनफ्लॉवरच्या या पार्टमध्ये ग्रीन कलर यूज करा. प्रकारे आपले ड्रॉइंग आणि कलरिंग कंप्लीट झाले. आता आपल्याला आउटलाईन करून घ्यायची आहे. आउटलाईन करण्यासाठी मी ब्लॅक कलरचा स्केच पेन यूज करणार आहे.